आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया घावणे. घावण्यासाठी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. हे आम्ही नेहमी घरात भाकरीसाठी वापरतो त्यातलंच पीठ आहे. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे 1 चमचा. आपल्या कुटुंबात जेवढी माणसं आहेत त्या अंदाजाने आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि हे असं या पद्धतीने कालवून घ्यायचं आहे पीठ. आता आपण बघू शकता पीठ इथे कालवून झालं आहे. पीठ हाताने कालवायचं आहे. ही बघा अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. आता आपण भिड्यावर घावणे घालणार आहोत. एका वाटीत थोडंसं तेल काढून घ्यायचं आहे भिड्याला लावण्यासाठी. अर्धा कांदा छोटा चिरून असा हा सुरीला टोचून घ्यायचा आहे आणि तेलात बुडवून हे अशाच पद्धतीने चांगलं भिड्याला तेल चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे घावणे चिकटत नाहीत. आता आपण घावणा घालणार आहोत. व्यवस्थित ते पीठ पसरून घ्यायचं आहे आणि त्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण उघडूया. छोट्या काविलथ्याने अशा घावण्याच्या कडा व्यवस्थित उचलून घ्यायच्या आहेत. जर कडा उचलल्या गेल्या तर आपला घावणा तयार झालेला आहे. हा परतायचा आहे. थोडासा जर इकडे तिकडे वाकडा पडला तर त्याला हलवायचा प्रयत्न करायचा नाही, कारण तो चिकटतो. थोडा वेळ तसाच राहू द्यायचा आणि अलगद उचलायचा. आता हा आपला घावणा तयार झालेला आहे. इथे बघू शकताय मी घावणा एका स्वच्छ कपड्यावर काढला आहे, रुमालावर. असं काढायचं आहे स्वच्छ कपड्यावर, नाहीतर किंवा केळीच्या पानावर काढले तरी चालतात, नाहीतर मग ते एकमेकावर चिकटतात. अशा प्रकारे हे घावणे एकावर एक ठेवायचे आहेत अशा घड्या करून, त्यामुळे ते चिकटत नाहीत. जेव्हा आपण घावणा भिड्यावरून काढतो तेव्हा त्याची घडी अशी लगेच करायची नाही आहे. थोडीशी वाफ जाऊ द्यायची आणि मग अशी घडी करायची आहे, म्हणजे ते चिकटत नाहीत. चला आता आपण हे खायला बसूया.